Hello. Is the screen is visible to all of you? sir, Yes, this sir. the Sir. screen. Oh, Yes, sir. sir. Yes. Lecture yesterday. Which point? Yes, please. सर आवाज ब्रेक होतोय. ब्रेक होतोय. हो सर. अरे आपलं तर चालू होतं ना व्यवस्थित. ओके. वेट अ मिनिट. वाटलं होतं काहीतरी. Principle of Mossberg spectroscopy. Yes, principle of microscopy. First of all, we have seen intro. Can somebody tell me the principle until I will join? Conservation of momentum requires a free nucleus to recoil during emission or absorption of gamma rays. Hello. Am I audible now? Yes, sir. हो Yes, sir. सर. हा. आवाज आवाज येतोय ना? येतोय ना? हो हा सर येतोय येतोय. हो सर येतोय. माईक हा येतोय का आता आवाज? मला तुमचा हो हो आवाज सर सर. येतोय. Okay, fine. Yes, tell me the principle. Principle of Mossberg spectroscopy. Element are initially produced in excited nuclear state. After a very short time period, the excited nuclear revert to the ground state and emit the energy very high frequency. Just enough. This is the principle. Okay, it have emitted that energy. Then what happens after that? That was the main task. Absorption of gamma ray. Gamma rays. Yes, please. Yes, please. This energy release from of gamma rays. Gamma rays काय होतं? रिलीज होतात. गॅमा रेज रिलीज होतात. ओके, ठीक आहे ना. त्या गॅमा रेजचं काय पुढं काय ते तर महत्वाचं आहे ना. मेजर केले जातात गॅमा रेज. हा, गामा रेज काय केले जातात? डिटेक्ट केले जातात, मेजर केले जातात. आणि सर्वात महत्वाचा इफेक्ट तुम्ही तिथं विसरलात. कोणता इफेक्ट? Recoil. रिकॉइल. ते कोण सांगणार? रिकॉइल इफेक्ट आला पाहिजे की नको? खूप इम्पॉर्टंट आहे ना. हो. नाउ टेल मी व्हॉट इज मीन बाय दॅट रिकॉइल इफेक्ट. व्हॉट वॉज दॅट रिकॉइल इफेक्ट? कुणाला म्हणायचं, कसं म्हणायचं, काय म्हणायचं? Is the screen is visible to all of you? हो सर. हो, sir.
व्हॉट इज मीन बाय दॅट रिकॉइल इफेक्ट? रिकॉइल इफेक्ट कोणाला म्हणायचं? हॅलो, आवाज येतोय का बाळांनो? हो सर. ब्रेक होतोय? नाही सर. नाही होत. हा, आता याच्यावरती मोबाईलवर आहे आता मी. व्हॉट इज नाही मीन होत बाय सर. रिकॉइल इफेक्ट? रिकॉइल इफेक्ट म्हणजे काय? ठीक आहे, इट्स ओके. जरा ब्रेक झाला तर आता थोडस जरा ऍडजस्ट करून घ्या प्लीज. जरा थांबा, नेटवर्क आल्यानंतर होईल क्लिअर, काय अडचण नाहीये काय. सांगा, व्हॉट इज मीन बाय रिकॉइल इफेक्ट? कशाला म्हणायचं? Recoil Emitter fixed emitted in the lattice. gamma radiations Right. and absorbs by absorber. This shows recoil effect. काय पुन्हा एकदा? Emitter emitted gamma radiations and it Okay. absorbs by absorber, and these emitter shows the recoil effect. व्हॉट वॉज दॅट रिकॉइल इफेक्ट? ठीक आहे ना, रिकॉइल इफेक्ट तिथं आहे, हे क्लिअर आहे, काय अडचण नाहीये. पण रिकॉइल इफेक्ट म्हणजे काय किंवा काय होतंय त्याच्यामध्ये ऍक्च्युली? There is no loss of energy. Recoil fixed in a lattice, नो लॉस then recoil और less. लॉस ऑफ एनर्जी. अरे ते तुम्हाला अॅनिमेशन दाखवलं होतं ना छोट, असं काय करताय? Loss of High No energy loss or loss. particle. High energy particle release होणार आहे, त्यावेळी releasing body it feels back kick and it is push backward. It is called as recoil effect. Yeah. व्हेरी गुड, नाईस दीक्षित. ओके, तिथं काय होणार आहे? मोमेंटम लॉस होणार आहे ना, बरोबर आहे ना. तिथे बॅक किक मिळणार आहे कुणाला? तर त्या इमिटरला काय बसणार आहे? बॅक किक बसणार आहे. आणि इमिटरला बॅक किक बसल्यामुळे काय होणार आहे? लॉस ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ रिकॉइल. बॅक किक मध्येच काय होणार आहे? रिकॉइल मध्ये लॉस एनर्जी होणार आहे. त्याच्यामुळं जो ऍब्सॉर्बर आहे, ऍब्सॉर्बरला मिळणारी एनर्जी काय मिळणार आहे? कमी मिळणार आहे, लेस मिळणार आहे, जास्त नाही, कमी मिळणार आहे. ठीक आहे, म्हणजे इमिटर इमिट करणार एनर्जी, पण ऍब्सॉर्बरला तेवढी एनर्जी मिळणार नाही. का नाही मिळणार? तर तिथे रिकॉइल होते. व्हॉट इज रिकॉइल? देर इज अ लॉस ऑफ एनर्जी इन द फॉर्म ऑफ मोमेंटम. मोमेंटमच्या फॉर्म मध्ये तिथे एनर्जी काय होणार आहे? लॉस होणार आहे. क्लिअर आहे का? आता समजलं का? रिकॉइल इफेक्ट. Okay, this we have seen principle of Mossberg spectroscopy, then we have seen recoil, and after that we have seen the recoilless or recoil free. What happens for recoilless and how we achieve that? कसं आपण ते अचीव करतो? Emitting and absorbing atoms fixed in lattice. Yes, we fix both emitter as well as absorber in a lattice so that there will be less or minimum recoil effect. Okay, means it will never lose its energy in the form of back kick or recoil, or similarly in the form of momentum. Okay, it is called as recoilless or recoil free. Okay, today we will see the suitable sources for this Mossberg spectroscopy. There are actually several conditions has to be satisfied for this Mossberg spectroscopy by our emitter as well as the absorber. Okay, we will see that conditions as well as the suitable source. The energy of transition have to be large but not larger than the lattice vibration. Okay, emitter जो असणार आहे त्याची एनर्जी जास्त पाहिजे. जास्त का पाहिजे? तर जो ऍब्सॉर्बर आहे ना त्याला सफिशियंट एनर्जी मिळाली पाहिजे ना ऍब्सॉर्बरला, बरोबर आहे का? म्हणून काय पाहिजे? इट्स एनर्जी इट मस्ट बी लार्ज, पण एवढी पण लार्ज नको की तिथं काय होतील? तिथं लॅटिस व्हायब्रेशन होतील. म्हणजे जो ऍब्सॉर्बर जी एनर्जी ऍब्सॉर्ब करणार आहे, ओके,
ती पण त्याला जास्त नको. जर जास्त दिली तर तो ऍब्सॉर्बरच काय दाखवेल, व्हायब्रेशन दाखवेल. मग होईल का तिथं व्यवस्थित? इफेक्ट दाखवणार नाहीये ना, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्याच्यासाठी स्पेसिफिक एनर्जी रेंज दिलेली. द इमिटर or our source or energy, it must be in between 10 to 115 electron volts. 150, sorry, 150 electron volts. The substantial proportions of excited state nuclei, it should be there. Okay, सबस्टॅन्शियल प्रोपोर्शन ऑफ एक्साइटेड न्यूक्लियर, म्हणजे एक्साइटेड स्टेट ला जेव्हा तो न्यूक्लियाइड जाणार आहे किंवा जो आपला न्यूक्लियस असेल, तो ऍटम असेल, त्याचं एक प्रोपोर्शन पाहिजे, क्वांटिटी जी आहे त्याची एक सफिशियंट पाहिजे. ओके, नेक्स्ट कंडिशन आहे लाइफ टाइम. ओके, लाइफ टाइम ऑफ दैट एक्साइटेड स्टेट should be large. Lifetime it should be large to have precise energy of transition but low enough to have an intense line of spectrum. ओके, लाईफटाईम जो आहे एक्साइटेड स्टेटचा तो पण लार्ज पाहिजे, की तिथे ट्रान्झिशन जे आहे ते व्यवस्थित काय झालं पाहिजे, आपल्याला दिसलं पाहिजे. ठीक आहे, आणि जास्त पण नको. जास्त असेल तर पुन्हा स्पेक्ट्रमचा प्रॉब्लेम येणार ना. ओके, and the lifetime it must be in between 1 to 100 nanoseconds. See the unit, it is a nanosecond. The excited state of emitter, it should have long lived precursor. ओके, जो एक्साइटेड स्टेटला जाणार आहे इमिटर आहे तो पण काय पाहिजे, की लॉंग लिव्ह, किंवा त्याने एक जास्त वेळ तिथे काय केलं पाहिजे, गामा रेडिएशन इमिट केलं पाहिजे. ओके, इट शुड बी लॉंग लिव्ड प्रिकर्सर. द ग्राउंड स्टेट आयसोटोप, इट शुड बी ऑल्सो अ स्टेबल आयसोटोप और स्टेबल न्यूक्लियाय. ओके, ज्याला आपण एक्साइटेशन देणार आहोत मीन्स आवर ऍब्सॉर्बर. ओके, इट शुड बी अ स्टेबल, तो पण स्टेबल पाहिजे, नाहीतर ते पुन्हा पुढचे प्रॉब्लेम्स क्रिएट करणार. म्हणजे तो अनस्टेबल असेल तर तो पुढचे अजून वेगवेगळे काय करेल, रेडिएशन्स बाहेर टाकेल. बरोबर आहे ना. द क्रॉस सेक्शन झालेले आपल्याला न्यूक्लिअर क्रॉस सेक्शन, न्यूक्लिअरच्या चॅप्टर मध्ये क्रॉस सेक्शन्स मीन्स द प्रोबॅबिलिटी दॅट अ न्यूक्लिअर रिएक्शन विल ऑकर ऑफ ऍब्सॉर्प्शन, इट शुड बी हाय. क्रॉस सेक्शन पण काय पाहिजे तिथे जास्त पाहिजे. म्हणजे काय, तर न्यूक्लिअर रिएक्शन आता ऍक्च्युली गामा रेडिएशन ऍब्सॉर्ब करतोय म्हणजे काय होतंय तिथे न्यूक्लिअर रिएक्शन होते ना, बरोबर आहे. ते न्यूक्लिअर रिएक्शन त्याची दाखवण्याची जी टेंडन्सी आहे, ऍबिलिटी आहे, ती पण काय पाहिजे, हाय पाहिजे. ओके, दीज आर द सेव्हरल कंडिशन्स मस्ट बी सॅटिस्फाईड फॉर अ सुटेबल सोर्स ऍज वेल ऍज आवर ऍब्सॉर्बर. हे दोघांसाठीच्या कंडिशन्स आहेत. Okay, these are just points. You have to explain each and every point in detail. You have to explain each and every point in detail. The next thing, Mossberg active atoms. Mossberg active atoms. There are near about 75 transitions in isotopes of 44 elements. 44 elements आहेत बघा, त्याच्यामध्ये वेगवेगळे आहेत ट्रान्झिशन्स. Okay, nucleides, alpha, beta, electron capture, these are the different reactions. Okay, similarly T1 half what we call half life period or half lifetime. It nearly it must be in between hours to hundreds of the years. एवढा त्याचा half life पाहिजे. Conditions to be fulfilled like energy of our gamma radiations, it must be less than 100 kilo electron volts. Energy of our gamma radiation, it must be less than 100 kilo electron volts. See the conditions carefully. Emitter should be bound to the lattice. जो इमिटर असेल तो लॅटिस मध्ये बाउंड पाहिजे, नाहीतर पुन्हा काय होणार, तो रिकॉइल इफेक्ट. मीन लाईफ टाइम ऑफ एक्साइटेड लेवल आता जस्ट आपण बघितलं सुटेबल कंडिशन्स मध्ये. ओके, it will be or it must be in between 1 nanosecond to 100 nanosecond. Solid cooled absorber, liquid nitrogen, जो ऍब्सॉर्बर आहे त्याला काय केला जातो, कूल केला जातो. म्हणजे तो काय करणार नाही, ऍब्सॉर्ब केले गॅमा रेडिएशन्स की तो काय असेल,
जास्त एक्सायटेड स्टेट किंवा तो जास्त तिथं व्हायब्रेशन्स वगैरे क्रिएट करू नये, त्याच्यासाठी त्याला कूल केलं जातं बाय युझिंग लिक्विड नायट्रोजन. अँड मास इट मस्ट बी लेस दॅन 100 मायक्रोग्रॅम. ऍब्सॉर्बरचं जे मास आहे ते पण दिलेले येतं. ओके, these are the some examples. The well-known example which we are going to see, it is a cobalt and iron. Cobalt 57, it undergoes electron capture reaction and it forms iron 57. Okay, energy it is also given. These are also another examples as well as other elements. We will see the periodic table, means Mossberg active elements, in preceding slides, but these are the just general examples. The well-known common example usually it is first example, it is cobalt 57 iron 57 electron capture reaction. We will see that transition. Okay, see, this is the transition. Nuclear decay scheme for cobalt 57 for iron 57 in Mossberg spectroscopy. ओके, आता व्यवस्थित समजून घ्या, एकदम व्यवस्थित समजून घ्या. ठीक आहे. ओके, फर्स्ट दिलेला आहे बघा, न्यूक्लियाइड कोणता दिलेला आहे इथं, कोबाल्ट 57. ओके, कोबाल्ट 57, it undergoes electron capture reaction. Here it is given, it undergoes electron capture reaction. Now what happens for electron capture? What happens for electron capture? Electron, it have -1 and 0 mass. Okay, means what happens, this is our electron, this electron it is captured, and whenever it is captured the element it is changed, means that cobalt 57 it gets changed to the Fe57 iron 57 because of that electron capture. Okay, नोटेशन्स दिसत आहेत का तुम्हाला, नोटेशन्स स्लाइड मध्ये दिसत आहेत का, विजिबल आहेत ना? हॅलो हो सर. हॅलो हॅलो, हो सर. आवाज येतोय का? येस. हो हो. हो सर. नोटेशन्स विजिबल आहेत ना तुम्हाला, दिसत आहेत? हो सर. हो. हा, हो ओके येस ओके सर. ओके ओके. अरे तुम्ही रिप्लाय कसं काय देत नाही बाबा, एवढं रिप्लाय काय तुम्ही लावून कुठंतरी बसताय का काय, चालू नाही. करताय आणि कुठेतरी गायब होत असं वाटायला लागलंय मला. नाही नक्की सर. ना? नाही. नाही सर. ओके, प्रेझेंटीमध्ये दिसतं सर्व, प्रेझेंटीमध्ये दिसतं. तुम्ही जर ते चालू केलेलं आहे आणि तुमची जर स्लाइड किंवा प्रेझेंटेशन जर ऑन नसेल तर तिथं काय दिसणार आहे, तिथं ब्लँक दिसणार आहे लगेच. प्रेझेंटी पाठवतो ना मी तुम्हाला, तिथं ब्लँक दिसणार आहे, लक्षात ठेवा. जर समजा तुमचं चालू असेल, तुम्ही व्यवस्थित पूर्ण लेक्चर अटेंड केलेलं विथ प्रेझेंट, तरच तिथं काय दिसणार आहे, ग्रीन दिसणार आहे. नाहीतर मग मध्ये ते होणार, ब्लँक होणार. त्याच्यावरून समजते कोण किती लेक्चर अटेंड करणार आहे किंवा पूर्ण लेक्चर किती अटेंड केलेलं आहे, त्याचाच तो पूर्ण येतो टाइम पिरियड. ओके, cobalt 57 it undergoes electron capture reaction and because of that cobalt 57 it get converted into Fe iron 57. Here it is given. Okay, but that iron 57 it is not a stable, it is in excited state. It is in excited state, that's why I have given star to that iron 57. Fe star. Okay, this iron it is in excited state. Now what happens, it is in excited state means it is not stable, it is not stable, and to attain the stability, it undergoes the gamma emission or loss of energy in the form of gamma radiations. Okay, so these are the transitions given by different arrows, and from that arrows there is a emission of gamma radiations. Okay, now what happens, there is a one
sample. Suppose this is our sample it is placed like this, and after that sample there is our detector. Okay, this is our sample and this is our detector. Okay, these are the conditions maintained for the Mossberg spectroscopy, and these are the transitions. See what happens first. It is a cobalt 57. It undergoes electron capture. Okay, I will notify. Okay, this is our cobalt 57. It undergoes electron capture reaction. After that, it get converted into iron 57. But that iron 57, it is in excited state. It is in excited state. And to attain the ground state, it loses its energy in the form of gamma radiations, and that gamma radiations, these are used as our emitter or as our source for our Mossberg spectroscopy. Now what happens? Our sample, this is our sample. If he gets the fulfill or sufficient amount of energy of gamma radiations, if it gets sufficient amount of energy of that gamma radiations emitted by our emitter or source, okay, then he get excited. He get excited state, and because of that, what happens? The detector, he will never get the gamma radiations. Okay, means sufficient amount of energy it get absorbed by our sample, and whatever the remaining they get transmitted. Okay, and that transmitted get detected by our detector. Okay, simply कंटिन्युअसली त्याच्यातून गामा रेडिएशन्स इकडून येणार आहेत असे आपल्या सोर्स मधून. ओके, सोर्स मधून गामा रेडिएशन्स येणार आहेत. जर आपल्या सॅम्पलनं ते रेडिएशन्स ऍब्सॉर्ब केले तरच तिथं काय होणार आहे, तर एक ब्लँक काय होणार आहे तिथं, डिटेक्टर तिथं काय करणार आहे, ब्लँक म्हणून तिथं रिडिंग नोटिफाय करणार आहे. आणि जोपर्यंत तो ऍब्सॉर्ब करत नाहीये सॅम्पलनं, म्हणजे जोपर्यंत तिथं ट्रान्झिशन होत नाहीये तोपर्यंत काय होणार आहे, सर्वच्या सर्व गामा रेडिएशन्स, कारण सफिशियंट एनर्जी मिळतच नाहीये ना आपल्या सॅम्पलला, त्याच्यामुळे सर्वच्या सर्व गामा रेडिएशन्स आपला फक्त डिटेक्टर जो आहे तो तिथे डिटेक्ट करणार सर्व गामा रेडिएशन्स. ठीक आहे, आणि जिथं त्याला ट्रान्झिशन मिळेल, म्हणजे आपलं सॅम्पल जिथं काय करेल व्यवस्थित किंवा सफिशियंट अमाऊंट ऑफ एनर्जी मिळेल तिथं तो काय करणार, ऍब्सॉर्ब करणार. आणि तिथं ऍब्सॉर्ब केल्यामुळे काय होणार, तर डिटेक्टरला तिथं डिटेक्ट होणार नाही ना. डिटेक्टर काय म्हणणार की एवढी एवढी अमाऊंट ऑफ एनर्जी एवढ्या एवढ्या टाइमला काय केलेली आपल्या सॅम्पलने ऍब्सॉर्ब केलेली. मग ही जी एनर्जी असणार आहे, हा जो टाइम आहे किंवा हे जे ऍब्सॉर्प्शन आहे, हेच काय केलं जातं, डिटेक्ट केलं जातं एकदम सिम्पली. आणि हे कॅरेक्टरिस्टिक असतं, त्याच्यावरून आपण आपलं जे सॅम्पलचे जे इलिमेंट आहे ते आपण सांगू शकतो स्पेसिफिक. ओके, इट इज कॉल्ड रिकॉइललेस ऍब्सॉर्प्शन बाय आवर सॅम्पल. ओके, आणि हेच येतं मॉसबर्ग स्पेक्ट्रोस्कोपी मध्ये, हाच स्टडी आहे पूर्ण. ठीक आहे, समजलं. दिस इज द न्यूक्लियर डीके स्कीम फॉर द मॉसबर्ग स्पेक्ट्रोस्कोपी. सिंपल आहे डीके, एकदम सिंपल आहे डीके. कोबाल्ट 57, iron 57, but in excited state, and that excited state iron, it comes to the ground state by losing the gamma radiations. ओके, खालचा जो iron 57 आहे तो स्टेबल आहे, इथला जो दिलेला आहे ना हा. ठीक आहे, ओके, समजली डीके स्कीम. डीके स्कीम समजली का सर्वांना? काही डाऊट आहे का बघा, विचारून द्या. न्यूक्लियर डीके स्कीम समजली का? हो सर. हॅलो, काही डाऊट आहे का, विचारून घ्या. हो सर. जाऊयात पुढे मग. हो सर. Okay, we will proceed. Okay, now see, just I already told you, आधीच आपण सांगितलेलं होतं तुम्हाला. सिमिलरली तसंच होणार आहे इथं, सेमच स्कीम दिलेली बघा इथं. वेअर डू द गामा रेडिएशन्स कम फ्रॉम, गामा रेडिएशन्स कुठून येतात आणि त्यांचं काय होतं, तर इथं दिलेलं आहे. ओके, इकडे दिसतंय आत्ता बघितलेलं आपण स्कीम आहे बघा इकडच्या साईडला कम्प्लीट. ओके, आणि त्याच्यापासून बघा गामा रेडिएशन्स बाहेर पडतायत,
आणि ते गामा रेडिएशन जे आहे तो आपला ऍब्सॉर्बर आहे बघा, इथे दिसतो ऍब्सॉर्बर. तो ऍब्सॉर्बर काय करणार आहे, रेडिएशन ऍब्सॉर्ब करणार. मग ऍब्सॉर्ब करणार आहे, त्याचे पुन्हा दोन दिलेले आहेत फॉर्म. ऍब्सॉर्ब केल्यानंतर त्याचं पुढे काय होईल, नॉन रेझोनंट अँड इमिटेड इन द फॉलोइंग रेझोनंट ऍब्सॉर्प्शन, असे दोन त्याचे प्रोसेस आहेत. या दोन वेनं तो काय करणार आहे, रेडिएशन ऍब्सॉर्ब करणार आहे. ओके, कोणते असतील, फोटॉन इलेक्ट्रॉन असतील, सॉरी फोटो इलेक्ट्रॉन, कॉम्प्टॉन इलेक्ट्रॉन्स, photons, conversion of electrons like Auger electrons, X-rays, and various other energies. These are the different forms. These are the different forms. Okay. Based from the original discovery that cobalt 57, it decomposes readily to the iron 57 because of electron capture reaction. Now, iron 57, it is also unstable and it further decomposes. Okay, whatever the first iron 57 form, it is in excited state and it undergoes decomposition. ओके, तो अनस्टेबल असतो आणि तो काय होतो, ग्राउंड स्टेटला येतो. ओके, आणि जेव्हा तो ग्राउंड स्टेटला येतो तेव्हा काय होतं, इट गिव्स ऑफ द गामा रे ऍज वेल ऍज सम अदर टाइप्स ऑफ एनर्जीज. ओके, दिस इज द सिंपल वे. ऍक्च्युली आय ऑलरेडी टोल्ड यू काय होतंय त्याच्यामध्ये, हे फक्त नेक्स्ट स्लाइड मध्ये आलेलं आहे. प्रिव्हियस स्लाइड मध्ये मी तुम्हाला हे क्लिअर सांगितलेलं आहे. ओके, cobalt 57 excited state, electron capture converted into iron 57, but that iron 57, it is unstable or it is in excited state. मग तो ग्राउंड स्टेटला येताना काय करतो, एनर्जी लूज करतो इन द फॉर्म ऑफ गामा रेडिएशन्स. अगेन नाउ सी द सर्कमस्टन्सेस ऑफ रेझोनन्स. आता रेझोनन्स होतोय तिथं किंवा इमिटर आहे, ऍब्सॉर्बर आहे, त्याच्यामध्ये काय चेंजेस होत आहेत ते दिलेले इथं. ऑलरेडी yesterday we have seen the actual picture or actual graph what is happening. Okay, here it is also similar thing happening. These are the different two peaks. The first peak, see, here it is shown, it is of our emitter and here it is our absorber. Okay, now see the P it is a electron density. P it is electron density. ED has been shown. ED, it is a variable chosen to describe the spread of the gamma ray energy. म्हणजे किती गामा रे तिथं स्प्रेड होणार आहे किंवा बाहेर पडणार आहे ते कम्प्लिटली दिलेलं आहे. ओके, ED. For resonance to occur, overlap of two ED values for two nuclei, it must occur. ओके, या दोघांमध्ये पण रेझोनन्स झाला पाहिजे. रेझोनन्स म्हणजे काय, तर ऑलरेडी सांगितलेलं आहे, इमिटर जेवढं इमिट करणार आहे तेवढं ऍब्सॉर्बरनं काय केलं पाहिजे, ऍब्सॉर्ब केलं पाहिजे. बरोबर आहे ना, इमिटर जेवढं इमिट करणार आहे तेवढं ऍब्सॉर्बरनं काय केलं पाहिजे, ऍब्सॉर्ब केलं पाहिजे, तरच तिथं रेझोनन्स येणार आहे. ओके, म्हणजेच काय, तर हे दोन्ही पिक्स काय झाले पाहिजेत, ओव्हरलॅप झाले पाहिजेत. ओके, ओव्हरलॅप इट मस्ट बी ऑकर अँड दिस ओव्हरलॅप इट इज जनरली व्हेरी स्मॉल. जनरली हा काय असतो, स्मॉल असतो. काय रिझन असते रे त्याच्यासाठी, व्हॉट इज द रिझन, ओव्हरलॅप का कमी इथं, व्हॉट इज द रिझन. हॅलो, Fixed rate. Yes, sir. एम ऑडिबल. Yes, sir. येस येस येस, काय होतं, Fixed atom असतो. नाही नाही, इथं ओव्हरलॅप कमी आहे, व्हेरी स्मॉल आहे, त्याचं रिझन विचारतो मी. This overlap it is generally very small. What is the reason? Yes, of course. Very good, nice. Recoil. Okay, because of the इथं खाली दिलेलं आहे बाळांनो, हे दिसतंय का इथं, ER दिसतंय का इथं खाली दिलेलं आहे की, काल फॉर्म्युला पण बघितलेलं आपण, आठवतंय का, हो सर. कालचा फॉर्म्युला.
Okay. Okay, now we will see the gamma radiations. Okay, as we already know, in nuclear chemistry, we have seen different radiations, and gamma radiation, it is one of them. त्यांच्यापैकीच एक आहे. Okay, gamma radiations, it is simply the emission of energy. Okay, gamma radiation, it is simply the emission of energy, and it is simply a form of light. Light सारखाच एक काय आहे तो एक फॉर्म आहे. ओके, लाईट नाहीये, लाईट सारखा फॉर्म आहे. इट इज अ फॉर्म ऑफ एनर्जी. तो एक एनर्जीचा एक पॅकेट आहे म्हटलं तरी चालेल. गामा रेडिएशन इट इज अ सिम्पली बाय प्रोडक्ट ऑफ एनी रेडिओ ऍक्टिव्हिटी. कोणतीही रेडिओ ऍक्टिव्हिटी असेल तर त्याचा एक बाय प्रोडक्ट हा एक गामा रेडिएशन असतो. म्हणजे आपण बघितलेले अल्फा पार्टिकल, बीटा पार्टिकल अँड गामा रेडिएशन. अल्फा अँड बीटा बोथ आर पार्टिकल्स. ते पार्टिकल्स असतात. आणि गामा हा काय आहे तर एक रेडिएशन आहे. ओके, हा पार्टिकल नाहीये. ओके, the energy in the form of light. Now, interesting challenge faced when dealing with the gamma radiations or gamma ray. It is like this. Say this is our electromagnetic spectrum. A gamma radiation, it is extremely high energy, but it have very small wavelength. त्याची जी वेवलेंथ आहे ती खूप कमी आहे, पण त्याची जी एनर्जी आहे ती खूप जास्त आहे गामा रेडिएशनची. ठीक आहे. स्पेक्ट्रम दिलेला आहे बघा तिथे, विजिबल लाईट स्पेक्ट्रम पण दिलेला आहे. This is actually a challenge. Okay, we'll see challenge of that gamma rays. Okay, very high energy and less wavelength. Okay, see the challenge. It cannot be observed like a normal light. We cannot observe directly like our common light, whether it is absorbing or not absorbing. त्याच्यामध्ये काही चेंजेस होत आहेत ते आपण कॉमनली ऑब्झर्व करू शकत नाही अजिबात. The wavelength, it is on the order of magnitude to penetrate the nuclei of atom. त्याची जी वेवलेंथ असणार आहे ती कोणत्या मॅग्निट्यूड मध्ये असणार आहे तर तो जो आपला ऍब्सॉर्बर असेल किंवा जो न्यूक्लिय असेल त्याला डायरेक्टली हा काय करणार आहे, पेनिट्रेट करणार आहे. ओके, वाय? इट हॅव लो एनर्जी, सॉरी हाय एनर्जी. Okay, and less wavelength. See, this is also electromagnetic spectrum. And similarly, it have no any mass, and because of that, it allowing for a specific change in atom. त्याच्यामुळं तो जो ऍटम आहे, तो जो ऍब्सॉर्बर आहे, त्याच्यामध्ये काय होणार आहे, चेंजेस होणार आहेत. ठीक आहे, कारण एनर्जी ऍब्सॉर्ब करतो ना, एनर्जी हाय आहे. बा काय म्हणतोय मी, एनर्जी काय आहे त्याची जास्त आहे, वेवलेंथ काय आहे कमी. वेवलेंथ कमी आहे त्याच्यामुळे तो पेनिट्रेट करणार आहे. एनर्जी आहे त्याच्यामुळे तिथे ऍटम मध्ये काय होणार आहे, स्पेसिफिक चेंजेस होणार आहेत. मग तेच आपण बघूयात काय काय होणार आहे. इट अलाउज अन ऍटम टू डिके फ्रॉम हाय एनर्जी स्टेट टू द लोअर एनर्जी स्टेबल एनर्जी स्टेट. ओके, दिस इज द स्पेसिफिक चेंज or one kind of change. Okay, means it will give radioactivity to our absorber. तो जो आपला ऍब्सॉर्बर आहे त्याला काय दाखवेल, तो रेडिओ ऍक्टिव्हिटी देखील म्हणजे डीके करायला सांगेल. अँड सेकंड वन, इट अलाउज फॉर द ऍटॉमिक डीके विदाउट लॉस ऑफ मास. ओके, त्याच्यामध्ये पुन्हा ऍटॉमिक डीके होईल पण तो विदाउट लॉस ऑफ मास असेल, जस्ट लूज ऑफ एनर्जी in the form of X-rays or gamma rays. Okay, these are the two possibilities, or two possibilities to have a change in our atom because of gamma radiation. Now we will see the Mossberg effect. Now we will see the Mossberg effect. Is there any doubt about gamma radiations or challenges? No, sir. Is there any doubt? Okay. No, Okay, sir. now we will go for the Mossberg effect. See what happens in Mossberg effect. See carefully each and every step, what is happening. Okay. It involves resonant. Okay, now we all know the resonant.
resonant and recoil-free emission and absorption of gamma radiations by atomic nuclei bound in a solid. ओके, सॉलिड मध्ये तो बाउंड आहे आणि त्याच्यामध्ये रेझोनंट होतोय. रेझोनंट काय होतोय? रिकॉइल फ्री इमिशन ऍज वेल ऍज ऍब्सॉर्प्शन. इमिशन कोणाकडून? तर जो आपला सोर्स आहे. ऍब्सॉर्प्शन कोणामध्ये? तर जो आपला काय असणार आहे? सॅम्पल असणार आहे. ठीक आहे. रेझोनंट रिकॉइल फ्री इमिशन ऍज in Mossberg effect, a narrow resonance of nuclear gamma emission and absorption result from the momentum of recoil being delivered to the surrounding crystal lattice rather than to emitting or absorbing nucleus alone. ओके, मॉसबर्ग इफेक्ट मध्ये काय होणार आहे? मोमेंटम ऑफ रिकॉइल, म्हणजे जो रिकॉइलचा जो मोमेंटम आहे, जी रिकॉइलची एनर्जी आहे ती काय केली जाणार आहे? तर पूर्ण जी लॅटिस आहे त्याच्यामध्ये काय केली जाणार आहे? स्प्रेड केली जाणार आहे किंवा सराउंड केली जाणार आहे. ओके, इमिटर असेल किंवा ऍब्सॉर्बर असेल, दोघांमध्ये पण जे काय म्हणजे तिथं काय होत होतं? रिकॉइल होत होतं आणि ती जी रिकॉइलची जी एनर्जी आहे ती काय केली जाणार आहे? तर ज्या लॅटिस मध्ये आपण त्याला फिक्स केलेलं आहे त्या लॅटिस मध्ये तो काय करणार आहे? डिलिव्हर करणार आहे किंवा स्प्रेड करणार आहे. ओके, बघा पुन्हा एकदा सांगतोय. इन मॉसबर्ग इफेक्ट, नॅरो रेझोनन्स ऑफ न्यूक्लिअर गामा इमिशन अँड ऍब्सॉर्प्शन रिझल्ट फ्रॉम, कशामुळे होतंय? रिझल्ट फ्रॉम मोमेंटम ऑफ रिकॉइल being delivered to the surrounding crystal lattice. ओके, मोमेंटम किंवा ती जी रिकॉइल एनर्जी आहे ती कुणामध्ये दिली जाते? तर सराउंडिंग क्रिस्टल लॅटिस. ओके, rather than emitting and absorbing to the nucleus alone. Now when this occurs, no gamma energy is lost in the form of kinetic energy. Okay, or like of recoiling nuclei at the either of emitting as well as the absorbing end of the gamma transition. Means emission and absorption, it occurs at the same energy, resulting in strong resonant absorption. ओके, आता तिथं कोणतीही एनर्जी लॉस होणार नाही. म्हणजेच काय करणार आहे थोडक्यात? तर त्यानं काय केली? ती एनर्जी काय केली? ऍब्सॉर्ब केली. एनर्जी काय केली? ऍब्सॉर्ब केली. आणि कशी? रिकॉइल फ्री. रिकॉइल फ्री. ठीक आहे. दिस इज सिंपल मॉसबर्ग इफेक्ट. दिस इज सिंपल मॉसबर्ग इफेक्ट. जी काय गामा रेडिएशन किंवा जे काय गामा रेडिएशनची जी एनर्जी येणार आहे ती सर्वच्या सर्व काय केली जाणार आहे? तर लॅटिस मध्ये, सराउंडिंग मध्ये स्प्रेड केली जाणार. ठीक आहे, लॅटिस मध्ये, सराउंडिंग मध्ये काय केली जाणार? स्प्रेड केली जाणार. म्हणजे काय? तर थोडक्यात काय होणार आहे? तर जी काय इमिटर दिलेली एनर्जी आहे ती काय केली जाणार आहे? तिथे सिम्पली ऍब्सॉर्ब, सर्वच्या सर्व एनर्जी काय केली जाणार आहे? तिथं ऍब्सॉर्ब केली जाणार आहे. ठीक आहे, समजलं मॉसबर्ग इफेक्ट? नाउ इट शुड बी नोटेड दॅट मॉसबर्ग इफेक्ट इट कॅन नॉट बी ऑब्झर्व्ड इन लिक्विड्स अँड गॅसेस. गॅस आणि लिक्विड मध्ये होणार नाहीये. का रे होणार नाही? एनी गेस? एनी गेस? गॅस आणि लिक्विड मध्ये का होणार नाही? सॉलिड मध्येच का होईल? ऍटॉमिक काय न्यूक्लिया वाटतंय? बाउंड असतो हॅलो म्हणून. हॅलो, आवाज येतोय का? सॉलिड पार्टिकल्स आपण लॅटेक्स मध्ये फिक्स करू शकतो. हा हा हा, ऍटॉमिक काय? काय होऊ शकतो? आवाज येत नाहीये तुमचा, आवाज कट होतोय जरासा. जरा नेटवर्क मध्ये या. जरा नेटवर्क मध्ये, आवाज येत नाहीये तुमचा. गॅस किंवा लिक्विड मध्ये का होणार नाहीये? का पॉसिबिलिटी? फक्त सॉलिड मध्येच का दाखवेल ते? ऍटॉमिक न्यूक्लिया जो बाउंड केलेला असतो तो सॉलिड मध्ये बाउंड केलेला असतो त्यामुळे.
Just a minute. I lost my connection. हा ठीक आहे. का होईल बरं तिथं? सॉलिड मध्येच का होणार आहे, गॅस आणि लिक्विड मध्ये का होणार नाहीये? काय पॉसिबिलिटी, त्याचं रिझन काय असू शकतं? कॅमेऱ्याला कोणताही चार्ज नाहीये आणि मास पण नाहीये. बर, अजून कोणता गेस? अजून कोणता गेस आहे का? एनी अदर गेस? हॅलो, अरे आवाज येतोय का? हो हो सर, सर येतोय आवाज आवाज. येत आहे. हो सर. हा मग गेस सांगा ना जरा, काय अजून काय वाटतंय तुम्हाला? क्रिस्टल लॅटिस. हा, क्रिस्टल लॅटिस काय असतो? क्रिस्टल लॅटिस काय होणार आहे? ती मोमेंटम ऑफ रिकॉइल क्रिस्टल लॅटिस कडून डिलिव्हर होणार आहे ना, क्रिस्टल लॅटिस कडे. लिक्विड असेल किंवा तो गॅस असेल, तर गॅस मध्ये काय होणार? लॅटिस जो आहे तो लॅटिस काय असणार आहे? फिक्स सॉलिड नसणार आहे. असेल. लॅटिस काय होणार? लॅटिस काय असणार आहे? होणार नाही. त्याच्यामुळं लिक्विड किंवा गॅसमध्ये हा इफेक्ट दाखवला जाणार नाही. ओके, इट शुड बी नोटेड दॅट Mossberg effect, it cannot be observed in liquids and gases. Why? Because the recoil energy cannot be dissipated in these states in matter. Okay, जी काय रिकॉइल एनर्जी आहे ती तिथे डिसिपेट होणार नाही, स्प्रेड होणार नाहीये, कारण लॅटिस तिथे फिक्स नाहीये ना. ओके, लिक्विड अँड गॅस मध्ये. ओके, पण ऐका काय सांगतोय, काही गॅसेस मध्ये मॉसबर इफेक्ट दाखवतो, काही गॅसेस मध्ये मॉसबर इफेक्ट दाखवला जातो. ओके, पण तो कशामुळे दाखवला जातो? तर तिथे काही ट्रान्झिशन्स होतात, त्या ट्रान्झिशन्स मुळे दाखवला जातो. ओके, पण ऍक्च्युली सॉलिड आणि लिक्विड काही गॅस आणि लिक्विड मध्ये नाही दाखवला जात. ट्रान्झिशन्स आहेत डिफरंट, तो पुन्हा अजून काहीतरी आहे त्याच्यामध्ये, अजून पण वाद आहेत चालू. ओके, पण जनरली किंवा नाही म्हटलं तरी चालेल, गॅस आणि लिक्विड मध्ये मॉसबर इफेक्ट दाखवला जात नाही. ठीक आहे, दिस इज द मॉसबर इफेक्ट. नाउ आय एम नॉट गोइंग इन डिटेल फॉर दिस, ॲज वी ऑल नो दॅट रिकॉइल इफेक्ट आपल्याला माहिती आहेच ऑलरेडी. ओके, आता इथे काही डिटेल सांगत नाही. Okay, this recoil effect, it is based on the discovery of recoilless gamma ray emission and absorption. When gamma ray is emitted, a nuclei will recoil in conversion of the momentum. Okay, here it is shown. गामा रेडिएशन्स तिथून इमिट झाले की तिथे काय होणार आहे? रिकॉइल इफेक्ट येणार आहे. हाच आपण आय थिंक काल आपण बघितली होती ना ही इमेज, पण ती शॉर्ट मध्ये म्हणजे इंट्रोडक्शन मध्ये बघितली होती आपण. ओके, इथं डायरेक्ट इफेक्ट दाखवलेला आहे. Okay, and if there is a loss of energy in the form of recoil, it is not useful for the Mossberg spectroscopy. Mossberg spectroscopy आपण याचा यूज करू शकत नाही. बरोबर आहे. नाव Mossberg breakthrough याच्यामध्ये काय होणार आहे? atoms placed in a solid matrix. Okay, solid matrix which have greater or sufficient effective mass. म्हणजे आपण त्याला लॅटिस मध्ये काय करून घेतो?
फिक्स करून घेतो सॉलिड मॅट्रिक्स मध्ये. रिकॉइल मास ऑफ न्यूक्लियाय इट बिकम्स रिकॉइल मास ऑफ एंटायर मॅट्रिक्स. जो काय रिकॉइल मास किंवा जो रिकॉइलचा लॉस जो होत होता त्या सिंगल ॲटमचा, तो आता इथे काय होणार आहे, तर एंटायर मॅट्रिक्सचा किंवा एंटायर जो लॅटिस आहे त्या सर्वच्या सर्व लॅटिस मध्ये काय दाखवलं जाईल, रिकॉइल दाखवलं जाईल. किंवा रिकॉइल तिथे दाखवला जाणार नाही, सर्व जी काही रिकॉइलची एनर्जी आहे ती काय होणार आहे तिथं ऍब्सॉर्ब केली जाणार आहे, पुढं इन द फॉर्म ऑफ गामा रेडिएशन्स मध्ये ट्रान्समिट केली जाणार आहे. ओके, इथे दिलेलं आहे बघा, मॅट्रिक्स दिलेला आहे किंवा लॅटिस दिलेला आहे. त्या लॅटिस मध्ये तो जो इमिटर आहे तो काय केलेला आहे, फिक्स केलेला आहे. ओके, देर इज नो लॉस. नाउ photons emitted from the lattice from slight vibrational energy म्हणजेच आपले गामा रेडिएशन्स. देर इज नो रिकॉइल एनर्जी लॉस्ट, ओनली फॉर ए एनर्जी लॉस्ट ड्युरिंग द गामा रे इमिशन. ओके, जे काय लॉस होईल तो केव्हा होणार आहे, तर जेव्हा तिथं गामा इमिशन्स करणार आहोत त्या टायमिंगला. इफ गामा रे एनर्जी इट इज स्मॉल इनफ, एंटायर सिस्टीम विल रिकॉइल. जर गामा रेची जी एनर्जी असेल ती जर कमी असेल तर पूर्ण एंटायर सिस्टीम काय होणार आहे, तिथे रिकॉइल होणार आहे. अँड ड्यू टू नॉट बिंग इनफ एनर्जी टू कॉज व्हायब्रेशन इन अ लॅटिस, अँड दिस इज द रिकॉइल फ्री इव्हेंट अचिव्हिंग द रेझोनन्स. आणि याच्यामुळे तिथे काय होणार आहे, तर रेझोनन्स होणार आहे. रेझोनन्स म्हणजे काय होणार आहे, व्हॉट एव्हर एनर्जी इमिटेड बाय आवर इमिटर इट विल बी ऍब्सॉर्ब बाय आवर ऍब्सॉर्बर. सर्वच्या सर्व तिथे ऍब्सॉर्ब केली जाणार आहे. ओके, कीप इन माइंड. खालचे 2 सेंटेन्सेस आहेत ते जरा व्यवस्थित बघून घ्या, समजून घ्या. ओके, 2 सेंटेन्स. इफ गामा रे एनर्जी इज स्मॉल इनफ, एंटायर सिस्टीम विल रिकॉइल. पूर्णच्या पूर्ण सिस्टीम काय होणार आहे, रिकॉइल होणार आहे. ओके, पूर्णच्या पूर्ण सिस्टीम म्हणजे काय, ऍब्सॉर्बर इमिटर सर्व जे काय असेल ते सर्व, पण तिथे लॉस नाही होणार आहे. ओके, आणि तिथे एनर्जी लॉस नाही होणार म्हणजेच काय होणार आहे, तर तिथे रेझोनन्स होणार आहे. म्हणजे जेवढे इमिटर इमिटर करेल तेवढे तिथे ऍब्सॉर्बर काय करणार आहे, ऍब्सॉर्ब करणार आहे. ठीक आहे. सिमिलरली रॅन्डम थर्मल मोशन ऑफ न्यूक्लियाय इट क्रिएट्स स्प्रेड ऑफ गामा रेडिएशन्स अँड मॉसबर रिअलाइज दॅट डॉपलर इफेक्ट इट कुड बी युज्ड. ओके, डॉपलर इफेक्ट आपण इथे यूज करू शकतो. डॉपलर इफेक्ट आपण बघणार आहोत पुढं. Okay, to achieve overlap that results in resonance and to create the spread in the energy of emitted gamma radiations or ray, and it create data that was a workable scale. Okay, it creates a data that have a workable scale. Okay, this is the Mossberg breakthrough. Breakthrough म्हणजे इथं आता मॉसबर इफेक्ट आलेला आहे, कम्प्लीट रेझोनन्स इथं काय आलेला आहे, क्रिएट झालेला आहे. ठीक आहे, इथं आपण थांबूयात. रिमेनिंग पार्ट आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूयात. ओके, नेक्स्ट लेक्चर मध्ये ट्रान्झिशन आणि डॉपलर इफेक्ट बघून घेऊया. ठीक आहे, काही डाऊट असेल तर बघा, विचारून घ्या. डाऊट असेल तर विचारून घ्या. आहे का काही शंका? नाही सर. बाकी कोणाला आहे का डाऊट बघा जरा. बाकी कोणाला आहे का डाऊट? समजला का मॉसबर इफेक्ट? मॉसबर इफेक्ट हो समजला का समजलं सर. सर्वांना? हो हो सर. हो सर. रिकॉइल कालच समजलेलं आहे आपल्याला. सेम आहे, एकच इफेक्ट आहे, एकदम इझी आहे, एवढं काय अवघड नाहीये याच्यामध्ये. फक्त तेच येत आहे तुम्हाला होणार आहे, आणि तेच फक्त कसं मांडायचं हे जरा व्यवस्थित बघून घ्या. काही डाऊट नसेल तर मग थांबूयात आपण, आणि जरी काही डाऊट असेल तर आपण डिस्कस करूयात नेक्स्ट लेक्चर मध्ये. ओके, चालेल. थँक्यू व्हेरी मच. थँक्यू व्हेरी मच. थर्ड लेक्चर माझंच आहे. थर्ड लेक्चर माझंच आहे.
Thank you very much. Thank you, sir.